नमस्ते. मी आज बांगड्याचं कालवण करते आहे. हे बांगडा मच्छी आहे, हे कोकम आहे, हे लाल मिरची पावडर मसाला आहे, गरम मसाला घरातलाच, हे लसूण आहे आणि हे खोबरं आहे ओलं, आणि हे मीठ आहे, हे तेल आहे. आता हे खोबरं आणि लसूण आणि मसाला वाटायचा आहे. मिरची पावडर, हे लसूण आहे 4-5 पाकळ्या, आणि त्याच्यामध्ये ही मिरची पावडर घ्यायची. म्हणजे तिखट आहे म्हणजे जास्त नाही, 1.5 चमचा घेते. हे आता मी बारीक करणार आहे, म्हणजे याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे नाही घ्यायची. हाच मसाला आहे, घरातला बनवलेला कोकणी मसाला आहे हा. हे आता मी मिक्सरला बारीक करून घेते. हा मसाला असा वाटून घ्यायचा, खोबरा लसूण आणि मिरची पावडर हे असं वाटून घ्यायचं बारीक करून. आता तेल ओतते भांड्यामध्ये, आणि लसूण आहे ना, हे लसूण फोडणीला द्यायची. मच्छीच्या कालवणाला लसूणच द्यायची फोडणीला. झाली ना, मग हा मसाला ओतायचा. लसूण थोडी भाजायला पाहिजे, थोडी लाल झाली ना, मग लगेच हा मसाला वाटलेला आहे ना, हा मसाला त्याच्यामध्ये फोडणीला द्यायचा. लसूण लाल होत आली आहे, गॅस बारीक करते. पण गॅस बारीक करायचा फोडणी देताना, एकदम बारीक करायचा, आणि हा मसाला ओतायचा त्याच्यामध्ये. नंतर गॅस फास्ट करायचा. जसं आपल्याला अशी फोडणी देऊन झाली ना की असा मसाला कड येतो. अशी लसूण वगैरे खोबरं ते असं सगळं भाजून निघतं, असं कड काढायचा. नंतर आपल्याला आहे ना पाहिजे तेवढं कालवण करायचं, पाणी ओतायचं. आपल्याला घट्ट पाहिजे पातळ पाहिजे तसं आपल्याला करायचं. म्हणजे असं एकदाच पाणी ओतायचं, नंतर मच्छी मीठ वगैरे त्यात टाकायचं. आता याच्यामध्ये मी कोकम टाकते, आणि मच्छी आहे ही मच्छी टाकते त्याच्यामध्ये. म्हणजे मी तुम्हाला थोडंसंच करून दाखवते, तुम्हाला जसं पाहिजे तेवढं मग तुम्ही करू शकता हे बघून. फक्त मसाल्याचं प्रमाण वाढवायचा, खोबरं वाढवायचं. आता याच्यामध्ये मीठ टाकते. कड आला म्हणजे कालवण एकदम मस्त तयार होईल, रेडी. आता कड यायला पाहिजे खाली. असं सर्व टाकून झालं की जरासं असं हलवून घ्यायचं ढवळून. आता त्याला कड येईल. एक कड आला ना की झालं, मग शिजलं. मच्छी शिजायला काही टाईम नाही लागत. बांगडा मच्छीचं कालवण एकदम मस्त रेडी तयार झालेलं आहे. आणि तुम्ही हात असाच मसाला वापरा आणि असंच कालवण करा, छान होतं कालवण. आणि कुठल्या पण मच्छीचं हीच रेसिपी, आणि असंच कालवण करा.